रामसिंग पाटील, माध्यमिक शिक्षक, आश्रमशाळा अंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद। आज आपण वर्ग 8वा गणिताचं प्रकरण पहिलं परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यावरील पहिला भाग पाहणार आहोत। संख्यांचे प्रकार किंवा संख्यांची उजळणी। तर संख्यांच्या प्रकारामध्ये पहिली संख्येचा प्रकार येतो नैसर्गिक संख्या म्हणजेच नॅचरल नंबर्स। 1, 2, 3, 4 या समूहातील संख्यांना नैसर्गिक संख्या किंवा मोद संख्या म्हणतात। एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे। सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही। नैसर्गिक संख्या अनंत असतात, त्यामुळे मोठी संख्या आपल्याला सांगता येणार नाही। दुसरा प्रकार आहे संख्यांचा पूर्ण संख्या, होल नंबर्स। नैसर्गिक संख्येमध्ये शून्य जर शून्य या संख्येचा समावेश केला आणि जो समूह तयार झाला त्या समूहाला पूर्ण संख्यांचा समूह असे म्हणतात। 0, 1, 2, 3, 4 हा पूर्ण संख्यांचा समूह। यामध्ये शून्य ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे। तिसरा संख्येचा प्रकार पाहतोय आपण पूर्णांक संख्या म्हणजेच इंटिजर्स। धन संख्या, ऋण संख्या, शून्य मिळून तयार होणारा समूह। धन संख्या म्हणजे 1, 2, 3, 4। ऋण संख्या म्हणजे ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 आणि शून्य। हा जो सर्व मिळून जो काही संच तयार होतो, त्या ज्या काही संख्या तयार होतात त्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात। आणि परिमेय संख्या रॅशनल नंबर आपण चौथा प्रकार आहे। त्या प्रकरणात सुरुवात करणार त्याची व्याख्या करूया। m ही कोणतीही पूर्णांक संख्या असेल। आपण पूर्णांक संख्येची व्याख्या पाहिली की धन, ऋण आणि शून्य यापैकी कोणताही m ही संख्या असेल पूर्णांक। आणि n ही शून्येतर पूर्णांक। शून्येतर पूर्णांक म्हणजे काय? शून्य सोडून, म्हणजे मग कोणते येतील? धन पूर्णांक येऊ शकतात, ऋण पूर्णांक येतात, फक्त शून्य सोडून असेल तर m/n हा जो अपूर्णांक असतो हा परिमेय संख्या असतो। आपण उदाहरण जर पाहिलं ऋण 5/4, ऋण 1/2, शून्य 1/3, 1/2, 3/2 या सर्व प्रकारच्या परिमेय संख्या। दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या। हा उजळणीचा भाग होता। दुसऱ्या भागामध्ये आपण याच्या पुढचा भाग पाहू। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या। धन्यवाद।